मी तिच्यावर खरं प्रेम करतो, ती माझ्यावर खरं प्रेम करते, तरी का विरोध का? अरे मला काय माहित, माझं पण तेच आहे, मला पण नाही घरून परमिशन. अरे पण माझं खरं प्रेम आहे तिच्यावरती. अरे पोस्टरच्या मध्ये काय ते? बाजूला बाजूला हा सर, पोस्टर दुसरीच लोकांना काय काय झालं काय? सर याचा बघा काय प्रॉब्लेम आहे. काय झाला प्रॉब्लेम? सर मी तिच्यावर खरं प्रेम करतो, ती माझ्यावर खरं प्रेम करते. कोणावर? म्हशीवर? सर अर्थात मुलीवर. अच्छा मुलीवर. बारीक हो जरा. अरे नॉर्मल आहे. हो. हा जरा सांभाळ. मुलीवर करतोय. सेम प्रॉब्लेम आहे. मग काय प्रॉब्लेम काय पुढे? तिचे घरचे मान्य नाहीत आणि माझ्या घरचे मान्य नाहीत. हा मग आता आम्हाला लग्न करायचंय. अच्छा अच्छा अच्छा. मग त्यासाठी काम कर ना. हा चित्रपट येतो आमचा धोंडी चंप्या प्रेमगाथा गेल्या 16 तारखेला. तेव्हा तुझ्या फॅमिलीला तिच्या त्यांच्या फॅमिलीला या चित्रपट बघा आणि मग ठरवा. लगेच होणार लग्न. खरं खरं. अरे नक्की नक्की आपण जाऊया. नक्की. नक्की. जरा आणि साईडलाच उभे राहा, लोकांना दिसू दे. या